नमस्कार, आज मी तुम्हाला करंजा दाखवणार आहे। एकदम पुडाच्या करंजा होतात, त्या म्हणजे पूड सुटलेले। त्या करंजाकरता मी साहित्य घेतलेलं आहे। त्याकरता हा 1/2 किलो मैदा घेतलेला आहे। वरच्या कव्हरकरता चिमूटभर मीठ घेतलेलं आहे आणि त्यात 2 चमचे साजूक तूप घालायचं आहे आणि दूध मळण्याकरता घेतलेलं आहे आणि सारणाकरता हे 150 ग्रॅम खोबरं घेतलेलं आहे। साधारण 2 सुक्या खोबऱ्याच्या वाट्या किसून घेतलेल्या आहे। हे वेलचीचे 10 वेलची सोलून मी साखरेत बारीक केलेलं आहे, कारण का साखरेत बारीक केल्यामुळे वेलची छान बारीक होते। ह्या रवा घेतलेला आहे, रवा पण 150 ग्रॅम आहे आणि हे साठ्याकरता मी कॉर्नफ्लावर 2 चमचे घेतलेले आहे। हे तूप घेतलेलं आहे मी, 2 चमचे आपल्याला हे मैदा भिजवण्याकरता लागणार आहे आणि 2 चमचे साठ्याकरता लागणार आहे। साखर 300 ग्रॅम घेतलेली आहे, सारणाकरता घेतलेलं आहे, तेल तळण्याकरता घेतलेलं आहे आणि हे मोठा 1-1 चमचा काजू बदाम आणि चारोळी घेतलेले आहे आणि ही खसखस आहे, ही पण भाजायची आणि सारणाकरता घेतलेली आहे। आता आपण ते आधी पीठ मळून घेणार आहोत मैद्याचं कव्हरवरचं। हे बघा, हे मी 2 चमचे तूप घालून घेते आहे। हे मोहन म्हणतात याला। हे एकदम कडकडीत गरम करून मैद्यात घालायचं आहे आपल्याला। हे बघा, आपलं हे तूप कडकडीत तापलेलं आहे, असं मैद्यावर पूर्ण घालून घ्यायचं आहे। सगळ्या मैद्याला असं लावून घ्यायचं आहे। हे असं सगळ्या मैद्याला लावून घ्यायचं आहे। हे थोडं थंड झालं की हाताने चोळून घ्यायचं आहे आणि मग पीठ भिजवायचं आहे। हे बघा, पूर्ण मैद्याला मी हे तूप लावून घेतलेलं आहे थंड झाल्यावर। आता मी याच्यात हे चिमूटभर मीठ घालते आहे आणि आता थोडं थोडं दूध टाकून पिठाचा गोळा बनवून घेते आहे। एकदम सगळं नाही घालायचं आहे, थोडं थोडं घालून मळायचं आहे। हे बघा, आपला गोळा हा तयार झालेला आहे। साधारण याला 100 ग्रॅम दूध लागलेलं आहे। आता हा गोळा अर्ध्या तासाकरता झाकून ठेवायचा आहे आणि आता आपल्याला सारण बनवायचं आहे, ते मी दाखवते। हे बघा, मी खोबरं ह्याच्यात टाकून घेतलेलं आहे। आता हे थोडंसंच गरम करायचं आहे, हे आपल्याला जास्त नाही गरम करायचं। फक्त म्हणजे हे सारण जर आपलं उरलं तर त्याचा वास येऊ नये म्हणून, जास्त दिवस टिकाव म्हणून, फक्त अगदी साधारण थोडंसं मध्यम आचेवर गरम करून घ्यायचं आहे। हे बघा, आपलं खोबरं हे गरम झालेलं आहे, हे मी काढून घेते। आता रवा भाजायला टाकते। ते बघा, मी रवा भाजायला टाकते। रवा लाल करून घ्यायचा आहे। हे बघा, आपला रवा लाल झालेला आहे। साधारण 2 मिनिटं लागले मला रवा भाजायला। हे बघा, सगळीकडे छान भाजला गेला। आता आपण या खोबऱ्यावर काढून घ्यायचा आणि खसखस भाजायला घ्यायची आहे। हे बघा, मी ही खसखस भाजायला टाकली आहे। साधारण 1 मिनिटं लागलेलं, मोठ्या गॅसवर अशी पटपट हलवून भाजली की पटकन भाजली जाते, कारण ती छोटी असते, तिला काय आतून व्हायला वेळ लागत नाही। हे बघा, झाली आपली खसखस लाल। आता मी ही पण खोबऱ्यावर टाकून घेते। हे बघा, एक काजू बदाम चारोळी, हे पण थोडेसे गरम करून घ्यायचे आहे। हे गरम केल्यामुळे काय होतं, आपलं सारण जास्त दिवस टिकतं म्हणून हे गरम करायचं आहे, जास्त त्याला भाजायचं नाही आहे। झालं आहे गरम अर्ध्या मिनिटाकरता, आता मी हे काढून घेते।
हे बघा मी भाजून घेतलेले सगळे, त्याच्यात आपल्याला आता ही वेलची आणि साखर बारीक केलेली ती घालून घ्यायची आहे, आणि ही साखर घालून घ्यायची आहे आणि मिक्स करायचं आहे. आपलं हे सारण आता तयार झालेलं आहे. हे आपण डब्यात भरून ठेवू शकता आणि कधी पाहिजे तेव्हा करंजी करू शकतात. हे बघा हे सारण मिक्स करून झालेलं आहे. आता हे मी ठेवून देते आणि आता आपण मैद्याची पोळी लाटायला घेणार आहोत. हे बघा मी आता साठा बनवायला घेते. हे तूप असं हलवून घ्यायचं आहे आणि त्यात ही 2 चमचे कॉर्नफ्लॉवरची पावडर आहे ती घालायची आहे. हे बघा ही आपल्याला मैद्याच्या पोळीला लावायची, याला साठा बोलतात. याने करंजीला पूड येतात छान. आपला मैद्याचा साठा तयार झाला आहे. आता आपण मैद्याची पोळी लाटून घ्यायची. हे बघा मी हा मैद्याचा गोळा घेतलेला आहे. आता आम्ही लाटून घेणार आहे. याला काही लावायचं नाही, असंच लाटून घ्यायचा आहे. तो पूर्ण मोठी पोळी लाटून घ्यायची. हे बघा आपली मैद्याची पोळी लाटून झाली आहे. त्याला ह्या लाटण्याच्या टोक्याने असे होल होल पाडून घ्यायचे आहेत, म्हणजे साठा त्याच्या आतमध्ये जायला. सगळीकडे असे होल होल पाडून घ्यायचे. हे बघा होल पाडून झालेले आहेत. आता मी त्याला साठा लावून घेते. असा साठा लावून घ्यायचा सगळीकडे, म्हणजे तो पूर्ण होलात जाऊन करंजी आपली छान होईल. हे बघा साठा लावून झाला आहे. आता याची अशी वळकटी करत जायचे, अशी गोल गोल सगळीकडून फिरवत. ही सगळी करून करायची आहे, दाबून घ्यायचं आहे चांगलं. हे बघा ही वळकटी करून झाली आहे. आता याचे एवढ्या साईजचे असे कापून घ्यायचे आहेत असे. हे बघा असे पीस कापून घ्यायचे आहेत. हे बघा मी कापून ह्या काढून घेतलं आहे आणि आता ही एक अशी दाबून घ्यायची आहे आणि गोल लाटून घ्यायची आहे. हे बघा ही लाटून झालेली आहे. ही एक साईड अशी धरायची उचलून, म्हणजे सारण इकडे असं भरलं जातं चांगलं. हे बघा आणि हे अशी दाबून घ्यायची इकडे. अशा आपल्याला सगळ्या करंजा तयार करून घ्यायच्या आहेत. हे बघा आपल्या करंजा भरून झालेल्या आहे. आता मी तेल पण तापत ठेवलं आहे, ते आता तळून घ्यायचं आहे. हे बघा तेल आपलं तापलेलं आहे. गॅस बारीकच ठेवायचा आहे आणि अशी एक एक सोडून घ्यायचे. एका वेळी 2 टाकायचे आहे आणि तळून घ्यायचे आहे. असं तेल उडवायचं याच्यावर. सोनेरी रंग करायचा इथं एका साईडने, मग उलटायचे आहे.
करंजा छान थुगलेल्या आहेत आपल्या, हे बघा ह्या साईडने आताच झालेली आहे. आता मी हे अशी करून घेते. गॅस बारीकच ठेवायचा आहे, मोठ्या गॅसवर त्या खूपच लाल होतील. हे बघा ही पण झालेली आहे. आता ह्या साईडने करून घ्यायच्या आणि काढून घ्यायच्या आहेत. अशा सगळ्या करंजा आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. हे बघा ही करंजी पूर्ण तळून झालेली आहे. अशी निथळून काढून घ्यायची आहे. दुसरी पण झाली, एकदम खुसखुशीत करंजा झालेल्या आहेत. ही बघा ही पण झालेली आहे. हिला पण काढून घेते आणि आणखी दळून टाकते मी तळायला. अशा मी सगळ्या करंजा तळून घेते. हे बघा आपल्या ह्या खुसखुशीत करंजा तयार झालेल्या आहेत. त्या तुम्ही बनवा, खा आणि तुमच्या प्रतिक्रिया माझ्या कमेंट बॉक्सला पाठवा. आणि अशा छान छान रेसिपी करता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.